चैतन्य मॅचिंग सेंटर। आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाउज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील। आमचा पत्ता चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, एसटी स्टँड समोर, कुडाळ। संपर्क 7588 45 85 16। नमस्कार, आपण आता आहोत वेताळ बांबर्डे या गावामध्ये। दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल रात्रीपासूनच पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय लोकांनी भाताची कापणी करून या ठिकाणी पीक जे होतं ते आडवं सुकण्यासाठी या ठिकाणी वाळत घालण्यासाठी टाकलं होतं, परंतु पावसामुळे या शेतीचं या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय। काही शेतकरी देखील आपल्यासोबत आहेत। काय सांगाल काका? पाऊस गेला असं सगळ्यांनाच वाटत होतं, त्यामुळे सगळ्यांनी भात हे कापून या ठिकाणी वाळत टाकलं होतं, पण अचानक हा पाऊस आल्यामुळे शेतीचं नुकसान झालंय। काय सांगाल? शेतीचं पावसामुळे भरपूर नुकसान झालं आहे। आम्ही पाऊस नव्हता म्हणून शेती कापून वाळत टाकली आणि अचानक पाऊस झाल्यामुळे भरपूर आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे। आता हे कसं काय पाऊस गेला नाही तर हे काय होणार याची आम्हाला खूप काळजी लागली आहे। बरं, पावसामुळे नेमकं कसं नुकसान होणार आहे? भात या ठिकाणी आहे ते भिजणार आहे, ते पण कुजणार आहे, नेमकं कसं आहे? कुजून त्याला कोंब येणार आहे, त्याच्यामुळे ते वाळल्याशिवाय काय त्याला पर्यायच नाही आणि वाळून पण ते खराबच झालेलं आहे। आता पुढच्या भविष्याचं कसं? बैलांना तुम्हाला गवत हवं ते वगैरे काय कसं काय करतं? गवत पण सगळं कुजून जाणार आहे ते पावसामुळे, त्याच्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे। बरं काकी, मी तुमच्याकडे येतोय। तुम्ही मगाशी म्हणत होता की भाजी देखील, लाल भाजी असेल, लाल माठ असेल किंवा मुळ्याची भाजी देखील तुम्ही पेरली होती, पण अचानक पाऊस आल्यामुळे नेमकं कसं नुकसान झालं? अचानक पाऊस आल्यामुळे ती कुजली, पाणी साचले, त्याच्यात भेंडे घातलेले, गवार टाकलेली, मी ते सगळं कुजून गेलं। मी कसं लवकर केलं, 2 पैसे मिळतील म्हणून ते सगळं पावसाने नुकसान करून टाकलं। त्याच्यानंतर सगळ्यांचीच भाजी होते ना, म्हणून मी लवकर केली। मुळ्याची भाजी, पाल्याची भाजी असं पेरलं, पण ते आता पावसाने नुकसान केलं, काय मिळणार त्याच्यात? आम्हाला फायदा नाही त्याच्यात। धन्यवाद काकी। तर या ठिकाणी आपण पाहतो की शेतकऱ्यांचं कशा प्रकारे या अचानक आलेल्या पावसामुळे नुकसान झालेलं आहे। खरं तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये पाऊस हा कुठेतरी गेलेला असतो आणि त्यामुळे शेतकरी जो आहे तो भात कापणी असेल किंवा पुढची भाजी वगैरे असेल त्या भाजी लावण्याचं काम वगैरे करत असतो, परंतु हा अचानक या ठिकाणी पाऊस आलाय आणि शेतकऱ्यांचं, या कोकणातील शेतकऱ्यांचं अतोनात झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय। कॅमेरामॅन राकेशसह मी चिन्मय, कोकणशाही, वेताळ बांबर्डे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज